चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला दाखवते कोबीची वडी कशी करायची आणि ती पण एकदम सोप्या पद्धतीने। सुरुवात करूया। गॅस सुरू करूया। आपण घेऊया 2 टेबलस्पून तेल। तेल गरम झाले का बघूया। थोडीशी कोथिंबीर घालून बघूया म्हणजे कळेल। अजून थोडं गरम व्हायला पाहिजे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण ह्यात घालूया आलं लसूण हिरवी मिरचीचा क्रश 1 टेबलस्पून आणि त्यात घालतोय आपण कोथिंबीर। थोडंसं मिक्स करायचंय। आता आपण यात घालूया कांदा बारीक चिरलेला। मी 2 कांदे घेतलेले आहेत। त्यानंतर मीठ चवीप्रमाणे। त्यानंतर इथे मी कोबी चिरून घेतलेले, साधारण पाव किलो कोबी होता। कोबी शिजून द्यायचं आणि कोबी शिजल्यावर मग आपण पुढची कृती करूया। तोपर्यंत वाट बघूया। कोबी थोडा शिजलेला आहे। आता आपण काय करायचंय, इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 7 ते 8 टेबलस्पून ते घालूया। 1 टीस्पून मिक्स मसाला म्हणजेच आपला साठवणीतला मसाला आणि आता ह्यात मी घालते अर्धा कप पाणी। हे आता छानपैकी मिक्स करायचंय। म्हणजे आपल्याला आता करायचंय पिठलं करायचंय, पण त्याचा असा गोळा पूर्ण फिरला पाहिजे इथपर्यंत आपल्याला ढवळायचंय ते। ह्याचा छानपैकी गोळा झालेला आहे। आपण गॅस बंद करूया। आपण इकडे एक ट्रे घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया। आणि आता हा पूर्ण गोळा आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि छानपैकी असं थापून घ्यायचं आपण। आणि आता एक 10 मिनिटं वाट बघायची आपल्याला, कारण हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपण ह्याची वडी फ्राय करू शकत नाही। त्यामुळे थंड होईपर्यंत वाट बघायची। मिश्रण थंड झालेलं आहे। आपण आता ह्याच्या वड्या पाडून घेऊया, पण त्याच्या अगोदर मी काय करते, तेल गरम करून घेते। आपण एक फ्राय पॅन घेतलेला इकडे, यात आपण तेल घालूया। तोपर्यंत तेल गरम होईल आणि आता आपण हे कट करूया। तेल तापलेलं आहे। आता आपण ह्या वड्या ज्या केलेल्या आहेत त्या ह्याच्यात घालूया आणि छान अशा एका साईडने होऊन द्यायच्यात आणि मगच त्या पलटी करायच्यात। आणि अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्यात। ते एका साईडने व्यवस्थित झाल्यावरती आपण त्याला पलटणार आहोत। एका साईडने झालेल्या आहेत। आता आपण ह्या पलटी करून घेऊया आणि आता हे दुसऱ्या साईडने पण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे। आणि नेहमी आपण जेव्हा वडीचे प्रकार करतो तेव्हा शॅलो फ्राय करायचे। डीप फ्राय केलं की काय होतं, चण्याचं पीठ वगैरे गरम गरम तेलातनं बाहेर पडतं। त्यामुळे नेहमी शॅलो फ्रायच करायचं। या दोन्ही साईडनी झालेल्या आहेत। आता आपण हे काढून घेऊया आणि या थोड्याशा खरपूसच भाजायच्यात, तेव्हाच छान लागतात आणि गरम गरम खायला तर खूप मजा येते। म्हणजे कोबीची भाजी ज्यांना नाही आवडत आहे त्यांना ही वडी नक्की आवडणार आहे। तुम्ही ही करून बघायची आहे वडी नक्की। आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।